हाय फ्रेंड्स, तुम्ही बघत आहात संसारिका फूड चॅनल आणि आज आपण बघणार आहोत कांद्याची खुसखुशीत अशी कचोरी. खूपच टेस्टी लागते, यम्मी लागते. नक्की घरी ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग सुरू करूया. एका बाउलमध्ये आपण टाकणार आहोत 2 वाट्या मैदा, 1 वाटी बारीक रवा, थोडंसं मीठ, पाव चमचा ओवा. ओव्याने पारीला खूप छान चव येते. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत मोहन, 3 ते 4 चमचे तेल. हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स झाल्यानंतर आपण त्यामध्ये पाणी ॲड करून घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे. आपण पोळीला जसं कणिक भिजवतो त्यापेक्षा थोडंसं घट्टसर असं भिजवायचं आहे. तुम्ही बघू शकता आपला गोळा रेडी झाला आहे. आता आपण तो 10 मिनिटासाठी ठेवून देऊया. आता आपण सारण बनवून घेऊया. यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं होतं. त्यामध्ये आपण टाकणार आहोत भरपूर कांदा. तो आपण थोडासा परतून घेणार आहोत. खूप परतायचा नाही आहे, अगदी थोडासाच परतून घ्यायचा आहे. आणि थोडासा परतल्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत भिजवलेली मूग डाळ. ही मूग डाळ मी 2 तास भिजवून ठेवली होती. जेवढा आपला कांदा होता तेवढीच मूग डाळ, तीसुद्धा आपण परतून घेणार आहोत. आता आपण त्यामध्ये टाकूया लाल तिखट, थोडीशी हळद, चाट मसाला, गरम मसाला, धने जिरे पूड, साखर थोडीशी जास्तच, मीठ चवीनुसार आणि आलं लसणाची पेस्ट. आता आपण हे मिक्स करून घेऊया. यामध्ये तुम्ही चिंचेचा कोळ टाकला तरी चालेल, पण इथे आता आपण ॲड करणार आहोत आमचूर पावडर. त्यामुळे मी इथे चिंचेचा वापर केलेला नाही आहे. 1 चमचा आमचूर पावडर आणि 2 ते 3 चमचे बेसन पीठ. आता आपण हे मिक्स करून घेऊया आणि मिश्रण थंड करून घेऊया. तुम्हाला जर चिंच टाकायची असेल तर तुम्ही गुळाचा वापर करू शकता. साखरेऐवजी गुळाचा वापर करा. आता आपण पीठ थोडंसं मळून घेऊया. मळून झाल्यानंतर एक छोटासा गोळा घेऊन त्यामध्ये आपण सारण भरणार आहोत. मी इथे तुम्हाला 2 प्रकारे कचोरी कशी बनवायची ते दाखवणार आहे. छोटासा गोळा घेऊन तो हातानेच आपण मोदकाला जशी पारी बनवतो तसा करून घेणार आहोत. किंवा आपण पुरणपोळी करताना पुरण जसं भरतो त्याप्रमाणेच करून घ्यायचं आहे. आता आपण त्यात सारण भरूया. 1 चमचाभर सारण पुरेसं होतं. आता आपण मोदक जसं बनवतो तसं करून घेणार आहोत आणि वर आलेलं पीठ आपण काढून घ्यायचं आहे. जर पीठ खूप जास्त वर आलं नाही तर ते काढायची गरज नाही काढलं तरी चालेल. आता आपण थोड्याशा पिठाच्या साहाय्याने हलक्या हाताने ती दाबून घेणार आहोत.
थोडंसं तांदळाचं पीठ घेऊन आपण हलक्या हाताने दाबून कचोरी बनवू शकतो। तुम्ही बघू शकता आपली कचोरी रेडी झाली आहे। आता आपण दुसऱ्या पद्धतीने कचोरी कशी बनवायची ते बघूया। त्यासाठी एक छोटीशी पुरी लाटून त्यात सारण भरायचं आहे आणि हलक्या हाताने आपण ती लाटून घेणार आहोत। या पद्धतीने सुद्धा तुम्ही कचोरी करून घेऊ शकता। फक्त हलक्या हातानेच लाटा, नाहीतर सारण हे बाहेर येईल। आता आपण कचोरी तळून घेऊया। कचोरी तळण्यासाठी खास टिप म्हणजे तेल गरम झालं की गॅस कमी करायचा आणि कमी गॅसवरच आपण कचोरी तळून घेणार आहोत, म्हणजे ते छान खुसखुशीत क्रंची अशा होतात। जर तुम्ही हाय फ्लेमवर तळल्या तर आतून त्या कच्च्याच राहतील आणि मऊ पडतील, म्हणून कमी गॅसवरच कचोरी तळून घ्यायची आहे। आणि थोड्याशा गोल्डन झाल्या की तुम्ही गॅस मीडियम करू शकता। आता आपण कचोरी तळून घेऊया। तुम्ही बघू शकता आपल्या कचोऱ्या छान तळून रेडी होत आहे। कलरही खूप छान दिसत आहे। आपल्या कचोऱ्या तळून रेडी आहे। नक्की घरी ट्राय करून बघा। आता आपण अशाच प्रकारे कचोऱ्या बनवून घेऊया, तळून घेऊया। नक्की घरी ट्राय करून बघा। तुम्हाला, तुमच्या परिवाराला, तुमच्या मुलांना नक्की आवडतील। आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कळवायला विसरू नका। चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा आणि शेजारी बेल आयकॉन असतं तेही प्रेस करा। आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू।